निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. देवाच्या नावानं राखून ठेवलेला जंगलातील काही भाग म्हणजे देवराई, आणि त्या राईतील वनसंपदेचं रक्षण करण्याची जबाबदारी त्या परिसरात राहणाऱ्या स्थानिकांची. अशीच एक निगुडे गावच्या ग्रामस्थांनी जपलेली निगुडे गावच्या श्रीदेव गावठणकाराची देवराई, आणि याच देवराईतला श्रीदेव गावठणकर. नमस्कार, मी भगवान शेळटे. कोकण सात लाईव्हच्या जाऊ देवाजीच्या गावा या विशेष भागात तुमचं मी स्वागत करतोय. कोकणवासियांनी, कोकणातल्या लोकांनी खऱ्या अर्थानं इथल्या निसर्गाला देव मानून इथली निसर्गपूजक जी संस्कृती आहे ती जपली आहे. इथल्या देवराया जपल्या आहेत. मी आत्ता जिथे आहे तो निगुडे गावठणवाडी जिथून बोलतोय ती सुद्धा एक देवराई आहे. आणि याच्या अगदी थोड्या वेळात मी जिथे जाणार आहे ते निगुडे गावठणवाडीतलं आहे श्रीदेव गावठणकराचं देवस्थान. आणि तो देवराईतला देव गेली कित्येक वर्ष त्या देवराईला इथल्या ग्रामस्थांनी सांभाळून ठेवलं आहे आणि त्याची पूजा करतायत. त्याच देवाची महती सांगण्यासाठी देवराईतल्या गावठणकराची आम्ही आता जाणार आहोत. या देवराईकडे जाताना सुद्धा वाटेत गर्द वनराई मिळते. हा परिसर मन प्रसन्न करणारा, एक नवी ऊर्जा देणारा आहे. आम्ही आत्ता आहोत ज्या झाडाच्या समोर उभे आहोत. तुम्ही पाहू शकता हे झाड उदय काकांनी सांगितल्याप्रमाणे 400 ते 450 वर्षापूर्वींचं हे झाड आहे आणि दुर्मिळ असं झाड आहे. काकांकडनं जाणून घेऊया या झाडाबद्दल. काका, काय सांगाल या झाडाबद्दल? माझ्या माहितीप्रमाणे ह्या जातीचं झाड आहे पोसिंदा असं म्हटलं तर या जातीचं झाड कुठेतरी दुर्मिळ. इकडे आमच्या आजूबाजूच्या परिसराला तर कुठे आमच्या नजरेमध्ये असं झाड नाही आहे ह्या जातीतलं. त्याच्यामुळे ही जातीचं झाड कुठेतरी दुर्मिळ ठिकाणी हे होतं. आणि एवढे वर्ष आम्ही पाहतोय तर ते जशाच तसं हिरवंगारच झाड नेहमी असतं. ते तरी साधारण 500 वर्ष असतील. हो, 500 वर्ष असणारच. बुंदा जेवढा बुंद्याचा त्याचा हिसाब काढला, त्याचे जे पाळं वगैरे आहे त्याचं बघितलं तर खरोखरच त्याला 500 वर्ष झाली असणार. काका, मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणालात की साधारण 36 गुंठ्याचा भाग आहे. मला वाटतं आणि त्याची नोंदसुद्धा कुठेतरी आहे, त्याबद्दल काय सांगा? हे 36 गुंठ्याची नोंद देवराटी म्हणूनच याची नोंद आहे. कोणाच्या वैयक्तिक कोणाचं काय नाही, तर देवराटी म्हणूनच ते देवाचंच असं ठिकाण आहे. मला वाटतं म्हणजे ह्याच्यामुळे हे टिकून राहण्यास जास्त मदत झाली. आणि त्याच्यामुळे कसं इथे कोण काय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा विषय देत नाही, त्यामुळे ते टिकून तसंच आहे. आणि ह्या झाडांबद्दल, ह्या देवस्थानाबद्दल लोकांची काय भावना आहे? लोक मनापासून इथे पुजतात, भावतात. लोक मनापासून इथे नवस बोलणे हे करणे असे, कारण हा नवसाला पावणारा म्हणजे हाकेला धावणारा असा देव आहे. त्यामुळे इथे खरोखरच हे पावित्र्य तसं असल्यामुळे इथे देवाचा चमत्कार हा नेहमीच असे चमत्कार सांगण्यासारखे पण आहेत. याच्या पूर्वीचे लोक सांगतात असं चमत्कार भेटतो, गुण भेटतोच लोकांना. तिथूनच काही अंतरावरच ही श्रीदेव गावठणकराची देवराई आहे. निगुडे गावातील ग्रामस्थांची मोठी श्रद्धा श्रीदेव गावठणकरावर आहे. श्री गावठणकर देवराई केल्यावर एक चैतन्यमय वातावरण तुम्हाला अनुभवता येतं. धकाधकीच्या जीवनातील मोहमाया विसरायला लावणारा, मन प्रसन्न आणि एकाग्र करणारी ही सुंदर वनराई आहे. आम्ही जिथे आता बसलेलो आहोत, जी खडकं आहेत त्यांचंही इथे एक वेगळेपण आहे. आणि तुम्ही जे पाहतात, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जी कोंड आहे त्याचंसुद्धा एक वेगळेपण आहे. ते नेमकं काय ते जाणून घेऊयात. काका, काय सांगाल? मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे गावच्या गणपतीचं विसर्जन गणेश कोंड ते हीच आहे. ते आम्ही गणपती विसर्जनावेळी पाणी साठा करून, एक बंधारा टाकून पाणी साठा करून इथे गणपती विसर्जन केलं जातं.
तसंच ही जी खडकं आहेत इथे गावाचं जो 12 पंचायत आहे त्या तरंगकाठी आहेत. दर आता येणाऱ्या अष्टमीनंतर एकादशीला तर ते सप्ताह होतो. तो सप्ताह झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते देवांचे आंघोळ स्नान होतं. ते या खडकावर आणून इथे त्या देवांना स्नान घातलं या जातं. खडकावरती देवाला स्नान केलं जातं. साधारण किती वर्ष चालू आहे? हे गावाचं ज्यावेळी निर्मिती आहे तिथपासनं पहिल्यापासून ते चालू आहे. अजूनपर्यंत तसंच चालू आहे. ही परंपरा जी आहे ती पूर्वीपासूनच आहे गावाच्या, ती अजून तशीच चालू आहे. आणि हा जो ओहोळ आहे साधारण म्हणजे किती गावातनं पाणी इथे चालू की 12 महिने पाणी वाज असतं की फक्त पाऊस? नाही, फक्त हे पावसाळी उन्हाळ्यात इथं पाणी नसतं. पण तरी पण रोणापाल, सोनुर्ली, निगुड असं 3 गावाचं पाणी इथे येतं. ही देवराई पाहण्याचा मोह जय मल्हार फेम अभिनेता देवदत्त नागे यांना सुद्धा आवरता आला नव्हता. ते सुद्धा ही देवराई पाहण्यासाठी आले होते. इथल्या ग्रामस्थांचं खास कौतुक आहे. मी आत्ता आहे निगुडे गावातल्या श्रीदेव गावठणकर म्हणजे देवराईतला जो देव आणि इथला निसर्ग या ग्रामस्थांनी जपून ठेवला आहे. या देवराईतल्या श्रीदेव गावठणकराबद्दल इथले स्थानिक ग्रामस्थ माजी सरपंच उदय गवंडे यांच्याकडनं जाणून घेऊया. काका, गावठणकर हे नाव कसं पडलं आणि काय देवाचं वैशिष्ट्य आहे? गावठणकर म्हणजे प्रत्येक गावात गावठण हे प्रत्येक गावामध्ये आहेत. त्यामुळे तसं त्या निगुड्या गावातील हे गावठण म्हणून त्या देवाचं नाव गावठणकर ठेवलं. आणि त्या ठेवण्यामागे गावठणकर देव हा निगुडे 12 पंचायतला तिरस्त देव म्हणून त्याची ख्याती आहे. त्यामुळे त्याला गावठणकर असं नाव त्रयस्थ देव म्हणून गावठण काम करतं. आणि साधारण तुमच्या माहितीनुसार हे देवस्थान किती जुनं म्हणजे तुमच्या किती पिढ्या साधारण या देवस्थानाबद्दल सांगू शकतील? म्हणजे किती जुनं हे देवस्थान आहे? आमच्या तर इथे 4 पिढ्या झाल्या आहेत देवस्थानावर. हे आहे त्याच्या आमच्या 4 पिढ्या इथे झाल्या आहेत. माझी 5वी पिढी इथे चालू आहे. 5वी चालू आहे. हां. आणि सुरुवातीपासूनच आहे तशी ती देवराई सुरुवात ज्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे किंवा लोक जे जाणते जुंदे सांगतात त्यांच्याप्रमाणे निगुड्या गावाची स्थापना जी झाली निगुड्या गाव तिथपासूनच हा गावठणकर देवाची हे आहे. आणि ते काय कार्यक्रम कोणते होतात? या बाहेर एक मंदिर देवाचं बांधलेलं आहे. हां. कोणते कार्यक्रम तुम्ही करता? अशी देवाची जत्रा वगैरे होते काय? हां, इथे दर पौष महिन्याची जी अमावास्या असते त्या अंशे दिवशी इथे जत्रोत्सव साजरा केला. मंदिर जरा या आदिस्थानापासून बाजूला बांधण्याचं कारण असं आहे, इथे भरपूर पावित्र्य जपलं जातं. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे जत्रोत्सव वगैरे जो कार्यक्रम असतो तिथे आम्ही जत्रोत्सव, त्याप्रमाणे शिवजयंती उत्सव त्या मंदिराकडे साजरा करतो. ते कुठच्याही प्रकारचे लोक कार्यक्रमात येतात. त्यांना बंधनासाठी म्हणून हे मंदिर जे त्याचं हे आदिस्थान आहे त्याच्यापासून थोडं दूर बाहेर वाढलेलं आहे. नक्कीच. म्हणजे इथल्या देवाचं पावित्र्य जपण्यासाठी गजबजापासून लांब एक बाजूलाच या देवासाठी कार्यक्रम केला तर काका, या देवासाठी असा म्हणजे हा देवराईतला देव आहे आणि तुम्ही इथला जपून ठेवला आहे. नैवेद्य किंवा देवासाठी नवस वगैरे असं बोलले जातात, कारण नैवेद्य काय ठेवला जातो? इथे गोडच नैवेद्य म्हणजे केळी असो, साखर, पेढा असे आणि नवसाला पावणारा म्हणून देवाची खेती इथे नवस भरपूर केले जातात. आणि या देवस्थानाचे इथले जे गावडे आहेत निगुड्यातले काशीराम गावडे वगैरे यांचं आहेत असे गावडे, त्यांचं जे भाऊबंदिके आहे ते इथले मानकरी आहेत. हां, ते मानकरी आहेत आणि बाकी इथे इतर लोक आहेत इथे. आणि इथे जो कार्यक्रम आहे जत्रोत्सव साजरा करतो, हा जत्रोत्सव हे वाडी आमची गावठणवाडी आणि कासकर टेम संयुक्त 2 वाड्या मिळून आम्ही ती साजरा करतो हा जत्रोत्सव. साधारण देवाची महती किती गावात पोचलेली आहे? कुठून कुठून लोक येतात आणि नवस बाहेरची गावातली लोक असं बोलतात काय? जवळजवळ महाराष्ट्र सिंधुदुर्गापासून ते गोव्यापर्यंत इथे येतात. आणि देवाचं आमच्या जत्रोत्सवाची गोष्ट आहे. ही जत्रा आमची गणेशकोंड म्हणून जत्रा संपूर्ण फेमस आहे. त्याचं नावच गणेशकोंड जत्रा. कोणालाही विचारा, कुठेही जावं तुम्ही तर गणेशकोंड जत्रा कधी असं तर विचारलं जातं. गणेश कोणचं बोललात? म्हणजे गणेश कोण म्हणजे काय नक्की? गणेशकोंड म्हणजे इथे त्या बाजूला ह्याच्या स्थळामध्ये ह्या गावच्या जे गणपती पूजन केलं तर ते पूर्ण गावाच्या गणपतीचं विसर्जन या एका ठिकाणीच केलं जातं या निगुड्यामध्ये. म्हणून म्हणजे निगुड्यात अजून कुठेच गणपतीचं विसर्जन केलं जात नाही? अजून कुठे विसर्जन केलं जात नाही. एका ठिकाणीच
सर्व तो 1.5 दिवसाचा असो, 5 दिवसाचा असो, 7, 11 कुठल्याही दिवशी त्याचं विसर्जन असो, पण याच ठिकाणी त्याचं विसर्जन केलं जातं. कित्येक पिढ्यानपिढ्या ही देवराई त्यांनी जपून ठेवली आहे. इथली साधी वेल सुद्धा ते कधी तोडत नाही. त्यामुळे ही देवराई जतन करणं आणि हा समृद्ध ठेवा पुढच्या पिढ्यांसाठी ठेवणं शक्य झालंय. आम्ही जिथे आता आहोत ते निगुडेतलं श्रीदेव गावठणकर देवस्थान. देवराईतला देव म्हणजे इथे आल्यानंतर असं एक वेगळ्या वाईब्स येतात. मन अगदी प्रसन्न होतं. आणि उदय काकांनी सांगितल्याप्रमाणे इथलं झाड तोडायचं बाजूलाच राहिलं. साधी फांदी, साधी वेलसुद्धा तोडत नाही, इथलं पान तोडत नाही. अशीच गेली कित्येक पिढ्यांनी ही देवराई जपून ठेवली आहे. कोकणात अशा अनेक देवराया आहेत. विकासाच्या आणि बडेजावपणाच्या भ्रामक कल्पनांमुळे काही देवराया नष्ट झाल्या आणि काही नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मला वाटतं अशा कोकणात असंख्य देवराया असतील. त्या काळाच्या ओघात विकासाच्या नावाखाली कुठेतरी लोप पावत आले असतील. लोकांनी विकासाच्या नावाखाली तिथे बांधकाम करून ते देवराया नष्ट केल्या असतील. मात्र इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या गावठणवाडीतल्या ग्रामस्थांनी, निगुडे गावातल्या ग्रामस्थांनी या देवराईचं महत्त्व जपून पिढ्यानपिढ्या ही देवराई तशी जपून ठेवली आहे. इथलं देवाचं पावित्र्य जपून ठेवलं आहे. मला वाटतं कोकणातल्या अनेक लोकांनी जिथं देवराया आहेत त्यांनी आदर्श घेऊन अशा देवराया जपाव्यात. ते आपल्यासाठी, आपल्या पुढील पिढ्यांसाठी आणि कोकणच्या अस्तित्वासाठी जपल्या जाव्यात एवढंच. कॅमेरामन साहिल बागवेसह भगवान शेलटे, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी, निगुडे. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष. जाऊ देवाची आगावा.